तर तुम्ही बहुमत चाचणीला सामोरे गेले नाही। सरन्यायाधीशांनी हे महत्त्वाचं निरीक्षण नोंदवले। चाचणी ठरले असतील तरी सुद्धा आम्ही रद्द केली नाही। ठाकरे गटाला आणखी एक दणका बसलेला आपण पाहतोय। तुम्ही बहुमत चाचणीला सामोरे गेले नाही असं महत्त्वाचं निरीक्षण सरन्यायाधीशांनी नोंदवलेलं आहे। त्यामुळे ठाकरे गटाला हा जोरदार धक्का आणखी एक धक्का मानला जातोय। चाचणीमध्ये हरले असतील तरी आम्ही रद्द केली नाही असं सुद्धा ते म्हणाले आहेत। अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे। शिवाजी, सध्या अभिषेक मनुसिंघवी जे होते ते युक्तिवाद करत होते कपिल सिब्बल यांच्यानंतर। त्यांनी काही महत्त्वाचे राज्यपालांच्या भूमिकेचे संदर्भात मांडलेले आहेत। सध्या जी काही सेकंदापूर्वीची माहिती येते, सध्या कोर्ट जे आहे लंच ब्रेकसाठी उठलेलं आहे। मात्र त्या अगोदर अभिषेक मनुसिंघवी यांनी जे काही मुद्दे मांडले आहेत हे आपण माझ्यासोबत सर्वोच्च न्यायालयातील वकील आहेत ॲडव्होकेट राजसाहेब पाटील। पाटील सर, मला सांगा की आज अभिषेक मनुसिंघवी यांचा जो फोकस होता लॉ पॉईंट्समध्ये जर विचार केला तो साधारण कोणत्या मुद्द्यावर होता? सर्वात पहिल्यांदा त्यांनी चीफ जस्टिस यांनी जे क्वेश्चन केले होते राज्यपालांच्या रोलविषयी, म्हणजे भूमिकेविषयी, जे गव्हर्नरचा रोलच्या विषयी, त्यांनी त्याला उत्तर दिलं। त्याचबरोबर त्यांनी हे सुद्धा सांगितलं की कॉन्स्टिट्यूशनल डिबेट ज्यावेळेस झाली त्यावेळेस काही त्यांचे संदर्भ त्यांनी मान्य न्यायालयासमोर ठेवले। सर्व जी आर्ग्युमेंट होती त्यांची राज्यपालांच्या विषयी होती आणि दुसरा त्यांची कार्यपद्धती आणि त्यांचं घटनात्मक अधिकार या संदर्भात त्यांनी आर्ग्युमेंट केली। त्याचबरोबर त्यांनी बहुमताच्या यावरसुद्धा आर्ग्युमेंट केली आणि स्पीकरचं आणि ज्यावेळेस गव्हर्नमेंट महाविकास आघाडी होती त्यावेळेचं हे 39 असताना आणि नसताना काही चीफ जस्टिस यांनी क्वेश्चन केले त्यावर ते उत्तर देताना दिसले। आता लंच ब्रेक झाला त्यानंतर पुन्हा त्यांची आर्ग्युमेंट कंटिन्यू चालू राहील। आता मात्र त्यांनी आज राज्यपालांची भूमिका, राज्यपालांचे अधिकार आणि कार्य यावर आर्ग्युमेंट केली आणि काही न्यायिक दाखले आणि कॉन्स्टिट्यूशनल जी डिबेट झाली त्याचा आधार देऊन आर्ग्युमेंट केली। त्याचबरोबर महाविकास आघाडीकडं हे 39 सोडून बहुमत होतं का हा सुद्धा मुद्दा उपस्थित झालेला आहे आणि हे शिवसेनेचे त्यावेळेचे सदस्य असल्याकारणाने त्यावेळेस ते बहुमतात होते का ह्या सर्व गोष्टी आता बघायला मिळतात। त्यांनी राज्यपालांवरसुद्धा खूप आरोप केले आणि आता हे बघावं लागेल की त्यांनी हे सुद्धा सांगितलं होतं की सभागृहातल्या गोष्टी राज्यपाल त्यांचा लोकस नसतो हा सुद्धा त्यांनी एक आरोप केलेला आहे। आता हे बघावं लागेल त्यांची आर्ग्युमेंट पुढची काय असेल। आता तरी सध्या बहुमतावरच आर्ग्युमेंट चालू आहे, जे ट्रस्ट वोट असतं त्यावर आर्ग्युमेंट करताना सध्या दिसत आहेत। सरन्यायाधीशांचं असं देखील म्हणणं आहे की तुम्ही जी फ्लोर टेस्ट होती, विश्वासमत ठराव होता, त्याला सामोरे गेलेले नाही आहेत। हां, त्याच ट्रस्ट वोटच्या संदर्भात त्यांनी आर्ग्युमेंट करताना सांगितलं की त्यांनी उत्तर दिलं त्याला, जर हे 39 असते किंवा नसते तर काय झालं असतं। आता बहुमताच्या ठरावाला जर म्हणजेच ट्रस्ट वोटला हे सामोरे गेले असते तर काय झालं असतं यावर हे चालू आहे। आता हे मात्र नक्की आहे की उद्धव ठाकरे यांनी राजीनामा दिल्यानंतर राज्यपालांनी अधिवेशन बोलवलं आणि अधिवेशनानंतर सभापतींची नवीन निवड झाली आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी बहुमत सिद्ध केलं आणि सरकार स्थापन झालं। आता बहुमताचा ठराव मात्र एकनाथ शिंदे यांनी पास केलेला आहे आणि याचा सरळ अर्थ असा पण आहे की हरीश साळवे यांनी सांगितलं होतं की उद्धव ठाकरे यांनी राजीनामा दिल्यामुळंच गव्हर्नरनी 4 दिवसाचं अधिवेशन बोललं होतं, नवीन स्पीकर निवडले गेले आणि एकनाथ शिंदे हे बहुमताच्या ठरावाला सामोरे गेले आणि ते सिद्ध केलं त्यांनी बहुमत आणि त्यानंतर हे सरकार स्थापन झालं। आता हे बघणं महत्त्वाचं ठरेल की स्पीकरच्या वतीनं, आता नवीन स्पीकरच्या वतीनं काय आर्ग्युमेंट होती, आणखीन राज्यपालांच्या वतीनं काय आर्ग्युमेंट होती आणि जे एकनाथ शिंदे गटाकडून याला काय काउंटर होतं आणि त्यांचे राज्यपालाला जे त्यांनी भरपूर आरोप केले कपिल सिब्बल यांनी आणि डॉक्टर अभिषेक मनुसिंघवी यांनी, त्याला गव्हर्नरच्या वतीनं काय रिप्लाय येतो हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरेल। तर हे होते ॲडव्होकेट राजसाहेब पाटील। त्यांनी जे मुद्दे कोर्टामध्ये घडत आहेत त्याच्यामध्ये प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला आहे। सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातत्याने हा मुद्दा उपस्थित झालेला आहे तो म्हणजे उद्धव ठाकरे यांनी जो त्याच्या अगोदर राजीनामा दिला होता ते ट्रस्ट वोटला सामोरे गेले नव्हते हा कुठेतरी या सगळ्या केसमध्ये कळीचा मुद्दा होताना पाहायला मिळत आहे। कारण ते जर ट्रस्ट वोटला सामोरे गेले असते, त्यांच्या आमदारांनी त्यांच्याविरुद्ध मतदान केलं असतं तर कुठेतरी पक्षांतरबंदी कायद्यामध्ये ते अधिक प्रमाणे प्रभावीपणे त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते
घेतले असती असा एक मुद्दा असा एक मतप्रवाह सातत्याने समोर येतो आणि आतापर्यंत साधारण 2.5-3 दिवसाचा हा युक्तिवाद पाहिला तर त्यामध्ये आतापर्यंत 2-3 वेळा सरन्यायाधीशांनी देखील हा प्रश्न उपस्थित केलेला आहे की तुम्ही ट्रस्ट वोटला सामोरे गेलेले नाहीये आणि मागच्या याच्यामध्ये देखील जर आपण पाहिलं तर या अगोदर 2.5 दिवस जी सुनावणी झाली होती मागच्या आठवड्यामध्ये त्यावेळी देखील हा प्रश्न उपस्थित झाला होता की तुम्ही ट्रस्ट वोटला सामोरे गेलेले नाहीये तर त्यामुळे या सगळ्या याच्यामध्ये कारण तुमच्याकडे बहुमत होतं असं तुम्ही कसं म्हणू शकता आणि राज्यपालांनी घेतलेला जो निर्णय आहे तो योग्य की अयोग्य हा देखील एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होऊन त्याला जे आहे त्याला लॉजिक आन्सर जे आहे त्याला ठाकरे गडाला देणं गरजेचं आहे. अगदी शिवाजी तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी अपडेट्स आपल्याकडून घेतच राहणार आहोत. तर सुप्रीम कोर्टातील आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय घडलं ते आपण पाहतोय. तुम्ही बहुमत चाचणीला सामोरे गेले नाही असं महत्वाचं निरीक्षण सरन्यायाधीशांनी नोंदवलेलं आहे. त्यामुळे ठाकरे गटाला हा आणखी एक मोठा धक्का मानला जातोय. ठाकरेंनी राजीनामा देणं हे कोर्टात भोवलेलं आहे. बहुमत चाचणीला सामोरं न जाणं हे ठाकरे गटाला चांगलंच महागात पडल्याचं सध्या तरी दिसतंय. सरन्यायाधीशांनी युक्तिवादातील त्रुटी पकडली आहे. ठाकरेंनी राजीनामा देणं हे कोर्टात ठाकरे गटाला चांगलंच भोवल्याचं दिसतंय.